नमस्कार, अनु's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण धान्यांच्या भाजणीचे पीठ घरच्या घरी बनवणार आहोत। रेसिपीमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचे थालीपीठ करा। त्यातल्या धान्यांमधनं कार्बोहायड्रेट मिळतात। हल्ली डाएटची काळजी करणाऱ्यांमध्ये ज्वारी, बाजरी ही भरड धान्य भलतीच डिमांडमध्ये आली आहे। या थालीपीठात ते आहेतच। सोबत प्रोटीन्सनी समृद्ध असलेली कडधान्य आहेतच। शिवाय भाजून घेतल्याने पचायला हलके, त्यामुळे आयर्न, फायबर्स, विटामिन्स याची हवी तेवढी रेलचेल करता येते। नक्की करून बघा। माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही भाजणी साधी आणि सोपी आहे। ह्या भाजणीचे आपण साहित्य बघूया। 1 वाटी ज्वारी, 1 वाटी गहू, 1 वाटी उडीद डाळ, 1 वाटी तांदूळ, 2 चमचा मेथ्या, 1 वाटी हरभरा डाळ, 2 ते 3 चमचे जिरा आणि खडा हिंगाचे 2 ते 3 तुकडे। तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये बघा। आपण आता सर्व धान्य भाजून घेऊ। गॅसवर कढई चांगली गरम करून घ्यायची। सर्वात प्रथम गरम कढईत ज्वारी भाजून घेऊ। सर्व धान्य भाजताना गॅस मंद आचेवर ठेवायचा। ज्वारीचा कलर थोडासा तांबूस झाला की ती काढून घेऊ। अशाच प्रकारे गहू आणि तांदूळ भाजून घ्यायचे। सर्व धान्य कोरडी भाजायची। यामध्ये तेलाचा वापर नसतो, हे आपल्याला माहीत आहेच। आणि सर्व धान्य पौष्टिक असल्यामुळे आपल्याला सर्वांसाठीच चांगले आहे। खास करून लहान मुले धान्य डाळी खात नसल्यामुळे त्यांच्यासाठी तर खूप पौष्टिक भाजणी आहे। आता हरभरा डाळ आणि उडीद डाळ एकत्र करून 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ। जिरे आणि मेथ्या थोड्याशा तांबूस झाल्या की भाजलेल्या धान्यांमध्ये टाकूया। यामध्ये हिंगाचे तुकडे घालून सर्व धान्य मिक्स करून थंड करायला ठेवू। भाजणी चांगली थंड झालेली आहे। तुम्ही मिक्सरवरही करू शकता किंवा गिरणीमध्येही दळू शकता। थालीपीठाचे पीठ बारीक करताना थोडेसे ठोसर ठेवायचे, म्हणजे थालीपीठ छान होते। मी भाजलेल्या धान्याचे पीठ तयार केले आहे। पीठ चाळून याला तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकता आणि पीठ जास्त दिवस ठेवायचे असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता। अशी ही खमंग भाजणी थालीपीठ करण्यासाठी तयार आहे। याच पिठाचे आपण थालीपीठ करूया। 1 वाटी भाजणी पीठ, 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी कोथिंबीर, 1 चमचा तीळ, 1 चमचा हळद, थोडासा हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसूण पाकळी याचे वाटण मिक्सरमध्ये करून घेतले आहे। आता एका भांड्यात थालीपीठ भाजणी, कांदा, कोथिंबीर, तीळ, हिरव्या मिरच्या 4 ते 5 आणि लसूण 4 ते 5 याचे वाटण, हळद, हिंग, चवीनुसार मीठ। हे मिश्रण सर्व मिक्स करून यात थोडे थोडे पाणी घालून या मिश्रणाचा गोळा तयार करूया।
तुम्ही यामध्ये मेथी, पालक, वेगवेगळ्या भाज्या घालून थालीपीठ बनवू शकता. वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केलेल्या थालीपीठाच्या रेसिपीज अनूज किचनवर अवेलेबल आहेत. त्याची ही लिस्ट आहे. आपण या डिशेस जरूर बनवा. पोळपाटावर एक कापड ठेवून थालीपीठाचा गोळा त्यावर थापून घ्यायचा. 4 ते 5 छिद्र करून घ्यायची. मी थालीपीठ करण्याआधी तवा चांगला गरम करून घेतला आहे आणि तो मध्यम आचेवर ठेवला आहे. आता तव्याला 1 चमचा तेल घालून पसरवून घेऊया. तव्यावर थालीपीठ घालून घेऊ. या छिद्रांमध्ये तेल घालून 1 ते 2 मिनिटं झाकणी ठेवू. आता 2 मिनिटे झाली आहेत. झाकणी काढून बाजू पलटी करून त्यावर तेल घालून भाजून घेऊ. बघा किती छान दिसते. असे खमंग थालीपीठ भाजून तयार आहे. थालीपीठ प्रकार तुम्ही कधीही खाऊ शकता. आता आपण भाजलेले थालीपीठ प्लेटमध्ये काढून घेऊ. यावर लोणी घालून त्यासोबत दही खाऊ शकता. तुम्ही नक्की करून बघा. माझ्या रेसिपीला लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा आपली भेट नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा, खुश रहा.